गो गो आजच्या दिवसात होतला काय करते ते पण कर होतला काय उद्या गणपती आलो सकाळपासून डेकोरेशनच चालू आहे ह्या बनवूया ता बनवूया बनवणारे राहुले बाजू मित्रांनो आम्ही काल रात्री 11 वाजता निघालो आणि आज संध्याकाळी 7 वाजता घरी पोहोचलो आहे आणि आता खूप लेट झाला काल लवकर निघायचं यासाठी होतं की गणपतीची तयारी करायची पण बघू शकता खूप लेट झाला आणि आता किती 11:30 वाजले आणि तयारीला आता आम्ही स्टार्ट केलं आहे अजून गणपतीचं धोतर नेसवायचं आहे म्हणजे ते पण सगळं सामान आणून ठेवलं आहे ते पण जाऊन करायचं आहे आधी म्हटलं डेकोरेशनची तयारी करून ठेवूया थीमचा अंदाज तुम्हाला येईल जसं जसं आपला व्हिडिओ पुढे पुढे जाईल तसं हे आपलं नवीन घर आहे तर आता नाही हे आपलं जुनंच घर आहे इथे आजोबा बसले आहेत फक्त रिनोव्हेशन केलं आहे पूर्णपणे यावेळेचा पहिलाच गणपती आहे त्यामुळे इथे म्हणजे असं काहीतरी भारी डेकोरेशन बनवायचा प्लॅन होता पण वेळेअभावी जसं होईल तसं आम्ही आता काहीतरी नवीन ट्राय करतो आहे ऐश्वर्याला पेंटिंगचं काम दिलेलं आहे पेंटिंग नाही सध्या कटआउट करते काहीतरी तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मुळात आपल्याला इथे बॅकग्राऊंडला एक सिनेरिओ उभा करायचा आहे बेसिकली आपण एक हनुमानाचं सीलआउट बनवतो आहे तर त्याच्यासाठी व्हाईट कपडा लावून त्याला कलर करायचा होता तर कपडा लावण्यासाठी आम्ही काय केलं आहे आपल्या इलेक्ट्रिकच्या ज्या पट्ट्या असतात ज्यात आपण वायर्स ठेवतो ती पट्टी आधी बॅकग्राऊंडला मारून घेतली पाठी आणि त्याच्यावरती कपडा ठेवून वरल्याची लॉकिंग पट्टी मारून घेतली त्याच्यामुळे जास्त मेहनत नाही लागली पटकन काम हे झालं आहे वरून खालून 2 ठिकाणी पट्ट्या मारून घेतल्यात लॉक करून झालं आपलं आता बघू दे आता कधी ऐश्वर्या फ्री होईल तेव्हा पेंट करेल त्याचं तोपर्यंत आपल्याला परत खाली जायचं आहे बाप्पाला आपल्याला धोतर नेसवायचं आहे पहिल्यांदा ट्राय करतो आहे व्हिडिओज फक्त बघून झालो आहे त्या प्रॅक्टिकली करायची वेळ आली आहे बघू शकता रात्रीचा 1:15 झाला आहे आजोबा झोपले त्यांचा काय टाइमपास चालू आहे ते बघूया लाईन देऊची धोतर दिसत नाही पाय जरा स्ट्रॉंग दिसावं लंगठी लावणार मांडू धोतर कौर गुड मॉर्निंग मित्रांनो काल जवळपास 4:15 झाले गणपतीला धोतर नेसवेपर्यंत खूप लेट झाला 2 दिवस काय झोपलोच नव्हतो इथून आधी झोपलो कॅमेऱ्याला चार्जिंग पण नव्हती त्यामुळे जो धोतरचा व्हिडिओ पण अर्धा शूट केला नंतर तिकडे काही चान्सच नव्हता कारण आपण घरी नव्हतो कारखान्यात गेलो धोतर नेसवायला आणि आता इकडे काम फिनिश करायचं आहे आपण इकडे हनुमानाचा कटआउट बनवला आहे पण ते पुट्ट्यावरती बनवल्यामुळे थोडं लूज आहे तर त्याला फटाफट ग्लूगनने सपोर्ट देतो जरा आमच्याकडे ब्लॅक कलरचा थोडासा अभाव आहे त्यामुळे आता बघा स्वप्नीचा जुगाड अभिरामध्ये पाणी टाकून कलर करत बसला
होतंय का? मेहनत जरा जास्त आहे. मित्रांनो आपलं डेकोरेशन झालंय. मी तुम्हाला एक छोटीशी झलक दाखवतो. बघू शकता. ॲक्च्युली दिसायला असंच चांगलं दिसतंय, पण आम्ही असं ठेवणार नाही आहोत. आता बाकीचं आपण गणपती आणायला लेट झालाय. 1 वाजलाय आणि आमचं अजून कामच होत नव्हतं. चला आता पटापट आपण गणपती घेऊन येऊया आणि भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.